नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत असा. दर सोमवार पण ह्या सोमवारी पण आता निघालं स्वयंभू दर्शनासाठी. गेल्यानंतर आज दिवसभराचा तुमका मळणीचा कार्यक्रम दाखवलेला आहे. मी कशी काय मळणी घालतले, मोटरसायकलीन मळणी तुमका नवीन काहीतरी बघू भेटतला या. मस्तपैकी देवदर्शन झालेला असा. आता डायरेक्ट शेतात भेटूया मळणीसाठी. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून असेच व्हिडिओ बघू गावतले. बघा आमच्या मळणीचं सेटअप.